महाराष्ट्र ग्रामीण बँक दिंडी आडगाव मागील फेब्रुवारी महिन्यामध्ये जे कर्जमाफी झाले शेतकऱ्याचं तर ते आजपर्यंत त्यांनी पूर्णपणे माफ केलं नाही। जून महिन्यामध्ये फाईल घेतलेला पण आज सप्टेंबर महिना सुरू असताना त्यांनी पूर्ण केलं नाही। वारंवार शेतकऱ्यांना या ठिकाणी चक्रा मारावं लागतात। प्रत्येक वेळेस त्यांना सांगितलं जातं की तुमची सही आज घेऊ उद्या घेऊ आज घेऊ उद्या घेऊ असं म्हणून जून महिन्यापासूनच्या शेतकऱ्यांच्या फाईली आजपर्यंत यांनी पूर्ण केलेल्या नाहीत। 18 तारखेचे एकही फाईल यांनी पूर्ण न करता 27 तारखेपर्यंत म्हणजे 18 जूनची फाईल न करता 27 जूनच्या पण फाईली या ठिकाणी पूर्ण झाल्यात। ज्या बाहेरगावच्या शेतकऱ्यांनी इथं वारंवार चक्रा मारल्या त्या का मारल्या हे लेखी मागण्यासाठी आज आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी जमा झालेलो आहोत। आज शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं पैशाची गरज असताना देखील या बँकेच्या ढासळ कारभारामुळे इथल्या मॅनेजरच्या कुचळ कामामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक अडचणीला सामोरं जावं लागतंय। आज शेतकऱ्यांना पिकासाठी आवश्यक असणारा पैसा सावकाराकडून कर्जाने घ्यावा लागतोय आणि ही बँक शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा पैसा जो की सरकारने त्यांना द्यायला आहे जस काय बापाची मक्तेदारी आहे अशा पद्धतीने या पद्धतीने मॅनेजरचा कारभार सुरू आहे। प्रत्येक वेळेस त्याला विचारलं तर आज करतो उद्या करतो असे कारण सांगतात, स्वतःच्या तब्येतीचं कारण सांगतात आणि शेतकऱ्याची फाईल पूर्ण करीत नाहीत। माझी मॅनेजर साहेबांना त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी साहेब बँकेचे वरिष्ठ अधिकारी असतील त्याचबरोबर क्षेत्रीय कार्यालय औरंगाबाद असेल बीड असेल कलेक्टर ऑफिस असेल विभागीय अधिकारी असतील मान्य तहसीलदार असतील त्यांना विनंती आहे। त्याचबरोबर या राज्याचं सरकार मुख्यमंत्री त्याचबरोबर संबंधित अधिकारी यांना विनंती आहे की शेतकऱ्यांना कसल्याही प्रकारची पिळवणूक न करता या ठिकाणी जी शेतकऱ्याची पिळवणूक होतीये याकडे नेत्यांचं देखील दुर्लक्ष आहे, स्थानिक आमदारांचं पण याच्याकडे लक्ष नाहीये, स्थानिकचे जे काही याचे कार्यकर्ते ते पण याच्याकडे लक्ष देत नाहीत। मॅनेजर साहेबांना आम्ही लेखी निवेदन देत आहोत आणि लेखी मागणी करत आहोत जर 15 ऑगस्ट पर्यंतचा फाईल त्यांनी 15 सप्टेंबर पर्यंत पूर्ण केलं नाही तर आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी कोरोनाच्या काळामधले जे काही त्याचं हे असेल नियमाचे पालन करून आम्ही बँकेच्या समोर उपोषणाला बसणार आहोत। तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे ज्यांच्या आजपर्यंत फाईल झाल्या नाहीत त्यांनी मॅनेजरच्या कॅबिन मध्ये सर्वांनी यायचे, येत असताना आपल्या तोंडाला बांधून यायचे। यामध्ये चला वरची पार्टी पण एवढं मी शूटिंग काढतो चला चला लाईव्ह आहे ना व्हिडिओ शूटिंग चालू आहे माझी या सगळ्या यामध्ये चला यामध्ये एवढं नका यामध्ये या सगळ्या ज्यांच्या फाईली ते सगळे मध्ये यामध्ये